अश्नामी प्रेत आत्मनाम। याचा अर्थ आहे, प्रेमाने जर एखाद्याने भगवंतांना पान, फळ, फूल अथवा पाणी अर्पण केले तर भगवंत त्याच्यावर खुश होतात। भगवंतांना मोठी गोष्ट देणे हे आवश्यक नाही। जर आपल्याकडे छोटी गोष्ट असेल तर आपण भगवंतांना ती देऊ शकतो। पण जेव्हा प्रभू रामचंद्र सीतेमातेला वाचवण्यासाठी सेतू बांधत होते तेव्हा एक छोटी खारुताई पाण्यात जायची, आपले अंग ओले करायची आणि वाळूत घेऊन लोळायची आणि सेतूवर जाऊन आपले अंग झाडायची। याच्यावरून आपल्याला कळतं की जर आपण भगवंतांना जे पण दिलं भगवंत आपल्यावर खुश होतात आणि आपल्याकडे जे असेल आपण ते भगवंतांना देऊ शकतो। जसे की जर बुद्धी असेल तर बुद्धी देऊ शकतो, बल असेल तर बल, नाहीतर धन असेल तर धन। धन्यवाद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे।